या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत कोट्रा बिझनेस पार्क। चांगली नोकरी बघून आपलं करिअर सेट करण्याचा अनेक जण प्रयत्न करत असतात, मात्र अनेक चांगले जॉब त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही। त्यासाठी आता कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे चांगल्या जॉबची संधी आमच्या बातमी नोकरीची मधून। भारतीय आयुर्विमा महामंडळात एडीओ पदाच्या 9400 जागांसाठी भरती आहेत। त्यातली पहिली पोस्ट प्रशिक्षणार्थी विकास अधिकारी, कोणत्याही शाखेतील पदवी चालेल। तर एकूण जागा आहेत 9400 जागा। अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 फेब्रुवारी 2023। ऑनलाईन अर्ज सायली सर्व्हिसेस, सारस्वत बँकेजवळ, कॉलेज रोड, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9421 14 88 55 इथे संपर्क करू शकता। दुसरी पोस्ट आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात 451 ड्रायव्हर जागांसाठी भरती होत आहेत। पोस्ट आहे कॉन्स्टेबल ड्रायव्हर। शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना आणि हलके वाहन चालक परवाना आवश्यक आहे। तर एकूण जागा 183। अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 फेब्रुवारी 2023। सायली सर्व्हिसेस, सारस्वत बँकेजवळ, कॉलेज रोड, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9421 14 88 55 इथं ऑनलाईन अर्ज करू शकता। त्यातलीच पुढची पोस्ट आहे कॉन्स्टेबल ड्रायव्हर कम पंप ऑपरेटर। शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना, हलके वाहन चालक परवाना। एकूण जागा आहेत 268। अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 फेब्रुवारी 2023। सायली सर्व्हिसेस, सारस्वत बँकेजवळ, कॉलेज रोड, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9421 14 88 55 इथं ऑनलाईन अर्ज करू शकता। भारतीय डाक विभागात 40,889 जागांसाठी भरती होत आहेत। त्यातली पहिली पोस्ट GDS ब्रांच पोस्ट मास्टर। शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र। अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 फेब्रुवारी 2023। सायली सर्व्हिसेस, सारस्वत बँकेजवळ, कॉलेज रोड, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9421 14 88 55 इथं ऑनलाईन अर्ज करू शकता। GDS असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर। शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र आवश्यक आहे। अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 फेब्रुवारी 2023। सायली सर्व्हिसेस, सारस्वत बँकेजवळ, कॉलेज रोड, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9421 14 88 55 इथं ऑनलाईन अर्ज करू शकता। त्यानंतर त्यातलीच पुढची पोस्ट आहे GDS डाक सेवक। 10वी उत्तीर्ण, मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र ही शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। तर 16 फेब्रुवारी 2023 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे। सायली सर्व्हिसेस, सारस्वत बँकेजवळ, कॉलेज रोड, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9421 14 88 55 इथं ऑनलाईन अर्ज करू शकता। अशा जॉबची संधी कुठे उपलब्ध आहेत हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत। त्यासाठी दर मंगळवारी पाहत रहा कोकण 7 लाईव्हची बातमी नोकरीची। या बातमीपत्राचे प्रायोजक होते कोट्रा बिझनेस पार्क। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।